अल्पसंख्याक समुदाय को एक विशिष्ट समुदाय की तरफ से टारगेट किया जा रहा है जैसे कि पिछले सामे का मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब इन्होंने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राज्य सरकारने हिवाळी अधिवेशन मध्ये अल्पसंख्याक कायदा केला मुस्लिम समाजासह अल्पसंख्याक समाज मोडणाऱ्या सर्व लोकांना विशेष संरक्षण देण्यात येणार आहे या कायद्यानुसार अल्पसंख्याक कायम अपमान करणे जमीन बळकावणे विशेष पक्षात मतदान करण्यासाठी भाग पाडणे खोटे गुन्हे दाखल करणे भाड्याने घर नाकारणे नोकरी देण्यास नकार देणे शिक्षण संस्थेत प्रवेश नाकारणे यासाठी शिक्षा सहा महिने ते पाच वर्ष अशी अनेक त्यामध्ये तरतूद द्यायचा आहे हा विषय मंजूर मन, झालेला आहे तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये सर हा कायदा आज प्रलंबित आहे याच्यावर अंमलबजावणी झालेली नाही हा कायदा जर ह्याच्यावर कायदेशीर जर अंमलबजावणी होईल प्रलंबित आहे म्हणजे कुठे प्रलंबित आहे ह्या महाराष्ट्र सरकारने लागू केलेल्या आजपर्यंत त्याच्यावर अंमलबजावणी फक्त विधेयक मंजूर झालेलं आहे दोन हजार पंधरा मध्ये अंमलबजावणी त्याच्यावर झालेली आहे सर महाराष्ट्र भरमात मग मंजूर जर मंजूर झालं तर विधेयक क्रमांक सासष्ट आहे सर दोन हजार पंधरा विशेषता सर सुहापुर शराब मध्यंतरी कुछ हालात दर्दनाक हुए थे मुस्लिम समाज को बहुत ही बुरे तरीके से टारगेट करने का काम हो रहा है सर एक तरफा कंप्लेन हमारी काउंटर कम्पलेन ली नहीं जाती है हमारी क्रिया सुनी नहीं जाती है इसलिए हम आपसे आपके माध्यम से अनुरोध करते हैं कि मुस्लिम समुदाय को न्याय देने के लिए जब भी कोई शख्स लीगल कोई भी प्रोसीजर प्रोसीडिंग लेकर आता है तो कृपया करके उन्हें कम से कम इज्जत के साथ उनका अर्ज को स्वीकारा जाए एक तरफा कार्रवाई हो रही है सर इसकी तरफ आप तवजो नगर का मसला है मस्जिद का मसला है उसने जाना बोलूंगा और एक बोलता है सर औरंगाबाद जाने आने के लिए बहुत खर्च होता है तो रीजनल ऑफिस शोलापुर में बने इसके लिए बहुत दिन ऐसी पाठपुरावा रहा है सर यहाँ पर प्रादेशिक कार्यालय बने ऐसी हमारी आपसे अनुरोध है अभी हाल ही में दो महीने पहले मुंबई में जो मंत्रालय के सामने रीजनल ऑफिस का उद्घाटन हुआ माननीय मुख्यमंत्री के हाथों से उसी तरीके से आपके हाथों से भी मैं ये चाहता हूँ की शोलापुर के अंदर रीजनल कार्यालय शुरू हो ऐसा मैं आपसे गुजारिश करता हूँ सर शुक्रिया